नमस्कार, नवराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. द्रुतगती महामार्गावर रविवारी घडलेल्या अपघातानंतर सर्वप्रथम जी मदत पोहोचली त्या पथकामध्ये सामील असलेले कर्मचारी आपल्या सोबत आहेत. त्यांनी तिथं काय पाहिलं हे प्रत्यक्ष त्यांनी काय अनुभव घेतला त्याच्याबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल सर? काय आलं, कंट्रोलवरून 12:47 आम्हाला कॉल आला की 1 किलोमीटर पुणा साईडला अपघात झाला. आम्ही तिथं पोहोचलो असता महाभयंकर परिस्थिती होती. ज्यावेळेस आम्ही ॲम्ब्युलन्स पेशंट आम्ही 5 घेतले, 5 पेशंट पण बॅड होते. त्यांना आम्ही तत्कालीन MGM हॉस्पिटल येते त्यांना दाखल केले. तिथे तुम्ही सर्वप्रथम पोहोचल्यावरती तिकडच्या प्रवाशांकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया? प्रवाशांकडून काय नाही, ते सगळे गोंधळलेले होते एकदम, नाही का, त्यांना काहीच कळेना. त्यांनी काय केले, जे रोडला पेशंट पडले होते, मेजर पेशंट होते, ते पेशंट उचलून ॲम्ब्युलन्समध्ये त्यांनी हे केले. आणि आम्ही ते 5 पेशंट मेजर असल्यामुळं तिथं सगळी धावपळ, सगळे पथक वगैरे बचाव कार्य सुरू होतं एकदम. तर आमच्याकडे जेवढे आम्ही त्यांना दाखल केले, बाकीच्या ॲम्ब्युलन्स पण आल्या, मदत कार्य बाहेरच्या पण ॲम्ब्युलन्स हायवेला आल्या. त्याच्या जवळजवळ काहीतरी 50 पेशंट होते टोटल. अपघाताची माहिती तुम्हाला किती वाजता मिळाली आणि तुम्ही तिथे किती वेळात? मला अपघाताची माहिती आमच्या कंट्रोलने 12:47 दिली रात्री, आणि आम्ही 12:55 एक्झॅक्ट स्पॉटला पोहोचलो. नवराष्ट्रासाठी दीपक गरत. Thank you.